मातोश्रीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत ईशान्य मुंबई लोकसभेची आढावा बैठक पार पडली. आमदार सुनील राऊत, आमदार रमेश कोरगावकर, विभाग प्रमुख सुरेश पाटील आणि इतर पदाधिकारी यामध्ये हजर होते. या मतदारसंघातून ठाकरे गटाकडून संजय दिना पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. काँग्रेस आणि शरद पवार गटही जागेसाठी आग्रही आहे. संभाजीनगर जागेसाठी भाजप शिवसेनेमध्ये रस्सीखेच सुरू आहे आणि या जागेकरता भाजप आग्रही असल्याचं भागवत कराड यांनी सांगितलं. यासाठी संभाजीनगरमधल्या भाजप नेत्यांनी फडणवीस यांची भेट घेतली आणि त्यावेळी शिवसेनेचा बालेकिल्ला भाजपकडे जाणार का याबाबत आता उत्सुकता आहे. अहमदनगरच्या राष्ट्रवादी भवनमध्ये महाविकास आघाडीची कार्यकर्ता बैठक झाली. लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांची ही बैठक घेण्यात आली. याला आमदार निलेश लंकेंनीही हजेरी लावली. तर लंके स्वतः निवडणूक लढवणार की पत्नी राणी लंके यांना मैदानामध्ये उतरवणार याबाबत मात्र त्यांनी भूमिका स्पष्ट केली नाही. अमृत नोनी आर्थो प्लस ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है. दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी आर्थो प्लस. बीड लोकसभेसाठी शरद पवार गटाकडून बजरंग सोनावणे आणि ज्योती मेटे यांच्या नावाची चर्चा असताना निष्ठावंतांना मात्र त्यांनी नाराजीचा सूर आळवलाय. बजरंग सोनावणे प्रवेशानंतर निष्ठावान कार्यकर्त्यांनी आंबेजोगाईमध्ये शरद पवार गट निष्ठावंत मेळाव्यात नाराजी व्यक्त केली. निष्ठावंत असणाऱ्यांनाच लोकसभेची उमेदवारी देण्याची मागणी यामध्ये करण्यात आली. वर्ध्यातल्या काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून लोकसभा निवडणूक लढणार आहेत. महाविकास आघाडीमध्ये वर्ध्याची जागा पवार गटाकडे, त्यामुळे वर्ध्यात क्रिकेटपटू विरुद्ध कुस्तीपटू असा सामना रंगणार आहे. अमर काळे क्रिकेटपटू आहेत तर भाजपचे रामदास तडस हे कुस्तीपटू आहेत. काँग्रेसच्या चंद्रपूर लोकसभा उमेदवारीवरून वाद पेटलाय. वडेट्टीवार समर्थकांनी पत्रकार परिषद घेत आमदार प्रतिभा धानोरकर समर्थकांनी व्हायरल केलेल्या पत्राला उत्तर दिले. कुणबी समाजालाच तिकीट देण्याची मागणी धानोरकर समर्थकांनी केली होती आणि त्यावर वडेट्टीवार समर्थकांनी आपली बाजू मांडणारं पत्र व्हायरल केलं. इंदापुरातल्या सभेतून संजय राऊतांनी मोदी, फडणवीस आणि अजित पवारांवर जोरदार निशाणा साधला. चार महिन्यांनी केंद्रातलं सरकार बदलेल, आमचं सरकार आलं की दोन पक्ष फोडून आलो म्हणणाऱ्यांचा पक्ष शिल्लक राहतो का बघा असा इशारा राऊतांनी दिला. दुधाला कांद्याला भाव नाही, फक्त गद्दार आमदारांनाच भाव असल्याची टीका त्यांनी केली. भाजपला संविधान बदलायचं आहे आणि त्यासाठी त्यांना 400 पार एवढ्या मोठ्या प्रमाणावर बहुमत हवंय असं वक्तव्य शरद पवारांनी केलं. ते इंदापुरातल्या शेतकरी मेळाव्यामध्ये बोलत होते. ठाकरे मुख्यमंत्री असताना तत्कालीन उद्योगमंत्र्यांनी सांगली विमानतळ जागा गुजरातच्या व्यापाऱ्याला विकल्याचा आरोप उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केला. आपण उद्योगमंत्री झाल्यावर तो व्यवहार रद्द केल्याचं सामंत म्हणाले. सांगलीमध्ये विमानतळ का झालं नाही यावरून ठाकरेंनी नुकतीच शिंदे गटावर टीका केली. त्याला सामंतांनी उत्तर दिलं. जनतेचं मिळणारं प्रेम पाहून आपण 5 लाख मतांनी निवडून येऊ असा विश्वास नागपूर लोकसभेचे भाजप उमेदवार नितीन गडकरींनी वर्तवला. आपण 10 वर्षांमध्ये केलेल्या विविध विकास कामांचा त्यांनी यावेळी दाखला दिला. गणेशपेठमध्ये त्यांच्या मुख्य निवडणूक प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि त्यावेळी ते बोलत होते. पुण्यामध्ये काँग्रेसचे माजी महापौर आबा बागुल यांनी पुणे काँग्रेस भवनसमोर आंदोलन पुकारलं. काँग्रेसनं आमदार रवींद्र धंगेकर यांना लोकसभेचं तिकीट दिलं आणि त्याच्या निषेधार्थ आबा बागुल आणि त्यांच्या समर्थकांनी आंदोलन केलं. काँग्रेसमध्ये निष्ठेची हत्या झाल्याचा आरोप त्यांनी केला. डोंबिवलीमध्ये शहीद दिनानिमित्तानं महाविकास आघाडीनं अभिवादन रॅली काढली. इंदिरा गांधी चौकातून ही रॅली शहरातल्या चौकाचौकात गेली. यावेळी पथनाट्यामधून लोकांमध्ये जनजागृती करण्यात आली. यामध्ये शेकडो नागरिकांसह मवियाचे पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले. धाराशिवमध्ये लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मराठा तरुणानं सोयाबीन तारण ठेवून तब्बल 1 लाख रुपयांचं कर्ज घेतलंय. धाराशिव तालुक्यातल्या कारी इथल्या अमोल जाधव यांनी कुटुंबातील चौघांचे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी 3.5 टन सोयाबीन सरकारी गोदामामध्ये तारण ठेवलंय. धाराशिव जिल्ह्यातून 1000 उमेदवारी अर्ज भरले जाणार आहेत.